नमस्कार, मी सुवार्ता शिरसाट. मी लिहिलेली आजची कविता ही प्रदूषणावर लिहिलेली आहे की या पृथ्वीवर जे प्रदूषण झालेले आहे त्यावर लिहिलेली ही कविता आहे. जसे की ध्वनी प्रदूषण, जलप्रदूषण, वायू प्रदूषण, मृदा प्रदूषण आणि या प्रदूषणावर लिहिलेली ही कविता आहे. आणि आकाश म्हणजे गगन आणि पृथ्वी यामधील संवाद मी या कवितेमध्ये मांडलेला आहे. शीर्षक आहे प्रदूषण. की आकाश बोले धरतीला, आकाश बोले धरणीला, फार प्रदूषणाने ग्रासले ग तुला. ध्वनी जल वायू मृदा प्रदूषण सारे झाले तुझ्यावर गोळा. प्लॅस्टिकने वरून तुझा दाबला ग गळा, प्लॅस्टिकने वरून तुझा दाबला ग गळा. वृक्षतोडीमुळे ओझोन वायूचा थर कमी झाला, वृक्षतोडीमुळे ओझोन वायूचा थर कमी झाला. कार्बन वायूच्या गगनाला भिडल्या जशा धारा, कार्बन वायूच्या गगनाला भिडल्या जशा धारा. आकाश बोले धरणीला, फार प्रदूषणाने ग्रासले ग तुला. सूर्यदेवता तापाचा दह, सूर्यदेवता तापाचा दाह दावते धरणीला. चूक मानवाची यातना भोगाव्या लागतात धरतीला, चूक मानवाची यातना सोसाव्या लागतात धरणीला. आकाश बोले धरणीला, फार प्रदूषणाने ग्रासले ग तुला. आता धरणीने केलेला संवाद यामध्ये मी मांडलेला आहे की धरणी बोले गगनाला, धरणी बोले गगनाला, सांगत जाऊन वरून राजाला. धरणी बोले गगनाला, सांगत जाऊन वरून राजाला, वरून राजाला म्हणजे पावसाळ्याला. की धरणी बोले गगनाला, सांगत जाऊन वरून राजाला. बरसू नको अवंदाच्या वरशाला, बरसू नको अवंदाच्या वरशाला. चूक मानवाची, चूक मानवाची सोसू दे त्याला पाण्याच्या त्या झडा. चूक मानवाची सोसू दे त्याला थेंब थेंब पावसाच्या त्या झडा. पायलीचे 50, पायलीचे 50 मी दिले करून त्याला, पायलीचे 50 दिले मी करून त्याला. कुऱ्हाडीचा प्रहार त्याने माझ्यावर केला, कुऱ्हाडीचा प्रहार त्याने माझ्यावर केला. वृक्षतोडीचा हा अपाय कळू दे त्याला, वृक्षतोडीचाही हा अपाय कळू दे मानवाला. धरणी बोलले आकाशाला. धरतीपुत्राने तिच्या निश्चय आता केला, धरतीपुत्राने तिच्या निश्चय आता केला. वृक्षारोपण करून सजवूया धरती मातेला, वृक्षारोपण करून सजवूया धरती मातेला. शुद्ध ऑक्सिजन हवा मानवी जीवनाला. बरस वरून राजा तृप्त कर धरणी मातेला. कर जोडतेही सुवार्ता, कर जोडतेही सुवार्ता, चूक कळली मानवाला. पर्यावरणाचं संरक्षण करून फुलवूया मायभूमीला. बरस वरून राजा हात जोडते रे तुला, पर्यावरणाचं संरक्षण करून फुलवूया मायभूमीला. धन्यवाद.